दणकट दणकट खेकडो हो बघा. आता एका तोडते बघ कसा तो मुळशी पॅटर्न करते. प्रॉन्स तंदुरी, चिकन बंजारा कबाब आणि क्रॅब लॉलीपॉप, मालवण एक्सक्लुझिव्ह फिश थाळी आणि ही मटन थाळी. इंद्रायणी राईस एकदम आणि त्याच्यात मटन रस्सो टाकून सोलकडी लुसलुशीत बघ. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, आज रविवार आणि आज आम्ही हॉटेल का जातो, पण ता पण स्पेशल हॉटेल निगुडकरांचा आपला मालवणी रेस्टॉरंट. तर ह्या नाव ऐकूनच आम्ही म्हणजे कधी जाव असा झाला होता. तर आजचो दिवस आमका भेटलो. कारण पण तसाच कारण आम्ही आता रिसेंटली एक दोन आम्ही हॉटेल दाखवलं, तर त्यांची प्राइस जरा जास्त होती. तर खूप जणांचे कमेंट दिले की आमच्या खिशात परवडात असला आमका माशाचा हॉटेल दाखवा. तर ह्या पण हॉटेल आवडला होता आणि ह्याचे रेट माझ्या मते रिझनेबल आहेत. त्यामुळे आम्ही ह्या हॉटेल का जातो आणि बघू तुमका सर्व रेट सांगूच. माझ्या मते तरी परवडणारेच रेट आहेत. तरी पण आम्ही सर्व इतंभूत माहिती त्या पदार्थांची, त्यांची काय प्राइस आहे, काय चव आहे, त्याची सर्व माहिती, त्यांचा ॲड्रेस सर्व आम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवरती पण देऊ. तर आता वेळ नाही काढत, वाजले जास्त. निगुडकरांचो आपलो मालवणी रेस्टॉरंट, चला लेट्स गो. तर आता ट्रेन आमची येईल आणि ह्या ट्रेनने आम्ही चिंचपोकळीत जातो. आता निगुडकरांचा आपला मालवण ह्या हा लोअर परेल का आणि आमका इथून चिंचपोकळी वसून जवळ करी रोड वरसून पण जवळ. पण आम्ही आता चिंचपोकळी का उतरलो मध्य रेल्वे का हो म्हणून. आणि हैसून आता जाऊन रिक्षा पकडू आणि डायरेक्ट आम्ही ताटावर जाऊन बसू. होय ना? हो गया क्या आपका? हाँ हो गया. बैठिए. क्या खाया? समोसा. ओके ओके. नहीं, आराम से खाओ, पानी पीने पियो. उसके बाद नहीं मैंने कहा समोसा खा लेता हूँ. लोअर परेल जाना है. बैठिए ना. चलो चलो बैठो बैठो बैठो. और लाओ क्या समोसा? क्या मजाक कर रहे हो? अरे मजाक नहीं, सच में बोल रहा हूँ. चाहे सैंडविच लाओ, क्या बोलो? नहीं तो खाना खाने चलो, हम लोग जा रहे हैं. चलो. एक समोसा खाया तो 4 घंटा चलेगा. अरे बाप. फायनली आम्ही मालवण का येऊन पोचलो. मालवण 0 किलोमीटर मालवण का येऊन पोचलो आम्ही. आणि हा निगुडकरांचा आपलं मालवण रेस्टॉरंट. तर आता ह्या रेस्टॉरंटवर जिभेवर रेंगाळणार मालवणची चव. आता ही मालवणची चव हा काय, खायची दुसरी चव हा. तर आतमध्ये जातो, खातो आणि तुमका सांगतो. ह्या बघा निगुडकरांचं आपलो मालवण. हे दोन निगुडकरांचं मालवण. काही पण एक हा दोन त्यांचाच हा वाटतं. आता निगुडकरांचं आपलं मालवण. चला चला. अरे सबस्क्रायबर आमचे निगुडकरांच्या हॉटेलात हा येतास की नाही हॉटेलात? हो आला होता, एकदा येऊन गेला. हो. हा. तुमचं आहेच राहूतास? नाही, राव पनवेलला. पनवेल का राहू का? मग आहे आज सुट्टी आहे. फिरू का येलास? हा. हे बसा, तुमका काय बसून शान घ्यावा. इंटेरियर वगैरे जबरदस्त प्रश्नच नाही अगदी. हे बघा, हाय होडी पण हे हाय बसतास काय होडीया जवळ? आणि हाय मस्त वाटतं. पोस्टर बिस्टर भारी आहे. हायच बसा. तू दीपाली काय बसता? हायतन बसता. मी जियाच्या बाजू मी बसणार आज. काय म्हणतस जिओ? तर जिया आणि मी हाय बसतो आणि दीपाली आणि भावी आज हाय बसता. निगुडकरांचा आपला मालवण आणि मालवणात येऊन पोचलो. हो बघ निगुडकरांचं आपलं मालवण. सावतीन आणि परबीन पण बसली आहे. ही बघा आहे. 12:30 वाजता आम्ही येलो, त्यामुळे जास्त गर्दी नाही. लवकरच आम्ही येतो होता 12 वाजता. लय गर्दी होता. आमका शूटिंग करेपर्यंत आमका लेट होता. मग तर ऑर्डर मेनू कार्ड बाबलो खाया. हा मेनू कार्ड दीपाली बघ काय आता काय आहे. भारी आहे काय आता निगुडकरांचा. थांब बघूया काय काय आता. स्टार्टर व्हेज पण स्टार्टर आहेत बाबा. स्टार्टर चिकन स्टार्टर, तंदुरी पण आहे. स्टार्टर मासे पण आहेत. सगळं व्हेज चिकन मासे कोल्हापुरी मालवणी
हे प्लॅटर पण आहे. फिश सगळे फिश हा सर्व फिश मोरी पण खेकडो मोरी खेकडो आई शपथ. शाकाहारी थाळी पण शाकाहारी थाळी मांसाहारी सर्वच आहे बघ. थाळीও जबरदस्त आहे. थाळ्यांसाठी फेमस आवडतं या सर्व होय ना. एक्सक्लुझिव्ह थाळी प्लॅटर हे बघ. जम्बो थाळी ह्याच्यात काय काय आहे बापरे. आपलं मालव स्पेशल जम्बो थाळी चिकनची आहे. हे बघ चिकन सुक्का वल्ला लाल काळा सर्व आयुष्यभर मजा येणार. आपलं मालवण खास संपत नाही. मेनू कार्ड संपत नाही बाबा. लय मोठा मेनू कार्ड. पप्पा काजूची भाजी पण हा बापरे. पनीर भाजी काजूची भाजी हे काय चण्याची ते वांग्याची आणि बिर्याणी पण बापरे. चिकन बिर्याणी मटन बिर्याणी इंडियन ग्रेव्ही चायनीज पण हा बापरे. आपलं मालवण चपाती भाकरी ब्रेड पण वाटतं. त्या मेनू कार्डवर एक झलक मारलं. जबरदस्त मेनू हा. म्हणजे लय काय नाही काय घ्यायचं आणि काय नाही असं बघू. चला माका जरा अकाउंट चेक करतोय मी जरा आणि नंतर ऑर्डर देतोय मी. फायनली आमचे स्टार्टरचे मेनू डिसाईड झालेले आहेत आणि मी माझ्यासाठी मागवलंय चिकन बंजारा कबाब आणि ह्या तिघांसाठी आम्ही मागवलं प्रॉन्स तंदुरी. हे तिघेजण खाणार आहेत. आणि आमच्या जियासाठी मागवलं क्रॅप लॉलीपॉप कारण त्याला लय आवडतं लॉलीपॉप. तर फायनली आता आमचे हे स्टार्टर इलेले असतात आणि हा प्रॉन्स तंदुरी चिकन बंजारा कबाब आणि क्रॅप लॉलीपॉप जियासाठी. तर असे हे भरगच्च 3 स्टार्टर अगदी कलरफुल इलेले असतात. तर आता आम्ही जास्त वेळ काढत नाही. आम्ही तुटून पडतो. जिया खुश ना. चिकन बंजारा कबाब जबरदस्त लागला आणि ह्याची प्राईस आहे 320 रुपये आणि जबरदस्त अक्षरशः अशा ज्युसी आहे एकदम. चिकन बंजारा जबरदस्त असे पीस आहेत ना जबरदस्त. जिया काय खाता कशा जिया प्राइस पण सांगणार ते 260. दीपाली आणि भावी आहे प्रॉन्स तंदुरी खातात आणि हे तंदुरी लय मोठे आहेत बाबा. चव कशी आहे दीपाली. भावी प्राइस सांगू शकतस काय. खाऊचा माहिती फक्त 650 650. प्राइस जरी 650 असली तरी ह्यांचे जे प्रॉन्स आहेत चिंगळा ते लय मोठे आहेत. हे बघा टायगर प्रॉन्स आहेत वाटतं. मी आता एक खातोय. हे बघा जबरदस्तच आहेत. टेस्ट भारीचा. दीपाली आवडले एकदम सॉफ्ट बापरे. लॉलीपॉपच खायचा होता. भावी लॉलीपॉप भारी होता या आधी औषध देणारच. प्रॉन्स भारी होते का लॉलीपॉप भारी होता. तुका काय आवडला जास्त. लॉलीपॉप आवडला बापरे. तू खाऊन बघ. तू सांग काय आवडला तुका 3 पैकी. हे खा. चिकन नाही खात. चिकन नको भाई. जिया तुका चिकन. मी माझं सांगते 1 नंबर माका हे प्रॉन्स आवडले. आयुष्यभर संपले तर माका प्रॉन्स आवडले. हा एक हा ठेवले. आणि त्याच्यानंतर बंजारा कबाब आणि हे डीप फ्राय म्हणून मी खाल्ले नाही. पण हे जिया का आमच्या लय आवडले. जिया तुका काय जास्त आवडला. चिकन खा आधी म्हणजे काय तुका आवडला तर माका समजते. तुका नको ना चिकन. दीपाली का आमचं चिकन खायतच नाही. ते 36चा आकडा. तर आता हे जिया वगैरे खायत आता आणि जिया पण 3 पैकी काय आवडला आता सांगेल. भाविक तर आमच्या क्रॅप लॉलीपॉप आवडला ना. दीपाली तू सांग आता काय जिया आवडला. क्रॅप लॉलीपॉप. चिकन नाही आवडला. सेकंड चिकन आणि 3 नंबर प्रॉन्स होय ना. काय नाही आवडले प्रॉन्स आवडले. तर हे 3 स्टार्टर आम्ही मागवलं. पैसे बसून प्रॉन्स जरा प्राईजने जास्त वाटले पण त्यांची क्वालिटी आणि क्वांटिटी जास्त. प्रॉन्स मोठे आहेत म्हणून ते होते आणि बाकी यांची प्राईस नॉर्मल प्राईस आहे. आणि टेस्ट वाईज तर 1 नंबर आहे. 3 स्टार्टर आमचे भारी झाले. आता आम्ही वळतो आमच्या मेन कोर्स का. तर आता खायचे थाळी मागूचे ते बघूया कोणाकोणाका काय काय हवा आता.
यांचे लाड आता काढतो आम्ही कसे कसे यांचे लाड. थाळी आता काय काय मागवता बघूया. एक्सक्लुझिव्ह थाळी कोळंबी स्पेशल थाळी. मासे थाळी, ही मासे थाळी मागवतो आपलं मालवण मासे थाळी. त्याच्यात आज सुरमई, पापलेट किंवा रावस ह्या तिघांपैकी तुम्ही काही मागवू शकता. तर आपण काय मागवलं, सुरमई. त्याच्यानंतर कोळंबी हा बोंबील फ्राय, ह्याच्यातला दोघांपैकी एक, तर आम्ही कोळंबी मागवलं. त्याच्यानंतर हा कोणते एक बांगडा कढी आणि 2 लॉलीपॉप, क्रॅब लॉलीपॉप किंवा फिश लॉलीपॉप. हा, तर आम्ही मागवलं क्रॅब लॉलीपॉप मागवलं. सोलकढी हाय काय हा भाकरी चपाती किंवा वडे प्लेट पण येतात. तर मला वाटतं वडे प्लेट मागवलं आम्ही. आणि स्टीम राईस, इंद्रायणी भात आणि कोळंबी भात, ह्या तिघापैकी तुमका खयचो भात हवं तो तुम्ही सांगायचो, तो देणार. तर आम्ही मागवलं कोळंबी भात आणि ह्याची प्राईज आहे 899. कारण ह्याच्यात सर्व भरगच्च येणारा कोळंबी राईस पासून कोळंबी फ्राय, स्टार्टर, सोलकढी पण. त्यामुळे ह्या थाळी जबरदस्त आहे, फक्त प्राईस पण जास्त आहे याची. तर हा, या दोघांका मस्तपैकी ही थाळी आम्ही मागवलं. आमच्या ह्या थाळीवर इलेले असतात. आणि हा एक क्रॅब थाळी आहे जी जियासाठी आणलेली आहे. आणि हे सुरमई थाळी, सुरमई नाही सॉरी, आपल्या एक्सक्लुझिव्ह आपलं मालवण थाळी आहे. आणि ही हा मटन थाळी, ही माझ्यासाठी आहे. आणि हो अळणी भात. तर असा भरगच्च आमच्या आता थाळीवर इलेले असतात. तर ते आता आम्ही घेतो. आपलं मालवण एक्सक्लुझिव्ह फिश थाळीत काय काय हा, तर आता दीपाली सांगणारा. मोठी सुरमई फ्राय आहे, सुरमई फ्राय लय मोठी आहे. कोळंबी फ्राय, कोळंबी राईस हा, क्रॅब लॉलीपॉप, लिंबू, कांदा, चटणी, ही सोलकढी हा, या तसऱ्यांचा जवळा आणि बांगड्याचा तिकला आणि सणसणीत 2 भाकरे. तर असा ही भरगच्च जबरदस्त थाळी आहे. माझ्यासाठी मागवलं, एक्साइटेड झाले मी. आणि माझ्यासाठी मागवलं आम्ही ही मटन थाळी. त्यामध्ये आम्ही हाऊंडो घेतो मटन थाळी. आणि ह्या मटन थाळीत काय काय आता तुम्हाला सांगतो. हा मटन ग्रेव्हीवाला मटन आहे. हा मटन सुक्का, तांबडा पांढरा रस्सो, सोलकढी, हे वडे आहेत, चटणी, कांदा, लिंबू, इंद्रायणी भात. तर असा या भरगच्च भली मोठी थाळी आहे. तर ही आज मी तोटून पाडणार आहे. आज तो संडे स्पेशल करणार आहोत. आणि हय खेकडा थाळी आहे आमच्या जियाची. जिया प्राइस सांगायची 550. तर ह्या खेकड्याची प्राइस आहे 550. खेकड्याचे नाही, पूर्ण थाळीचे. आणि हो खेकडो आहे. आणि ही खेकड्याची ग्रेव्ही आहे, ही बांगड्याची ग्रेव्ही आहे. आणि ह्या जोवळो, हे तसरे आहेत. आणि सोलकढी, भाकरे, चटणी हिरवी आहे, कांदा, लिंबू आणि इंद्रायणी भात. आणि हो भलो मोठो खेकडो, डेंगे बघा त्याचे केवढे असते. तर ही भरगच्च अगड बंब थाळी आहे आमच्या जियाची. आणि जिया आता त्याची विल्हेवाट लावणार. चला तुम्ही ही खावा, आम्ही ही खातो. आणि ह्या नुसता लॉलीपॉपच खाताय हा बघा. आणि सुरमई पण भावीनच घेतल्या ना. आणि अळणी भात, चिकन अळणी भात, भाकरी आणि सुरमई भाव्यान घेतल्या ना. आणि दीपाली बिचारा हय काय खाता, सुरमई खाल्या ना. आणि हय आता खाता भाकरी आणि तसरे आहेत ना, हे बघ तिसरे हय मस्तपैकी खाता. आणि भात पण आहे खाल्या ना दीपाली, कोळंबी भात अगोदरच खाल्या ना वाटतं. हे बघ कोळंबी भात कसं आहे, चांगलं. आणि ज्या मगाशी ते स्टार्टर मधले पण जबरदस्त होते. इंद्रायणी राईस एकदम. आणि त्याच्यात मटन रस्सो टाकून, सोलकढी लुसलुशीत. प्रॉन्स राईस. आधी मटन खाते ना. इंद्रायणी भात, मटन, सोलकढी असं मिक्स करून स्वर्ग. आणि दीपालीने हे दिलं ना कोळंबी राईस, हे बघ टेस्ट वेगळी आहे. आणि ह्यांच्या प्रॉन फ्राईजचा कलर पण वेगळा.
मसाला म्हणजे नाही, हळद. आतापर्यंत काही खाल्लं नव्हतं असा भारी आहे. आणि हे असे शिजलेत ना, कापसासारखे शिजले, जबरदस्त. हा, ते एका कसं सोलकढी आहे उलकढी घे. थोडा थोडा मजबूत हा खेकडो यो, बापरे. टेस्टी पण हा. एक दिले तोडून, हा बघ काही पळता आता तबियत अंगावर उडात. हाच तसो आहे हो, दणकट हा दणकट खेकडो. हो बघा आता एका तोडते बघ कसा तो. मुळशी पॅटर्न करते, पॅटर्न वेगळा आपला, मुळशी पॅटर्न. हवे ते तोंडात उडा, बाजू उडवून जावी. आई शपथ, तुटत ना, लय मजबूत हा. आई शपथ. हा असं तोडा, असं थोडं असं नाही, असं नाही, असं तोडू. तसं. हा तसं तोडतात. हा थोडा. हा तुटता तुटता तुटता. आई शपथ. हा हा तुटलो नसेल. बापरे, एवढं खेकडो गावात बघितलेलं होतं नाही, भरलेलो अक्षरशः. हा तुटलो तुटलो. तुटलो. आई शपथ. या धर. हा बघ असा भरलेला हा तो बघ मांस, अक्षरशः भरलेलो मांस हा. या खाऊ काय मी. हे बघ, हे घे. खात आहे, खाता बघ, भरलेलो अक्षरशः भरलेलो हा. आणि हई पण हा, हई पण बघते हातीचं का, काय केलं हे धडा. हई बघूया. बरं वाटलं. शपथ, लय कडक बाबा. खतरनाक खतरनाक. हात बघ काय झाले ते माझे. भरलेलो खेकडो आहे बघ, मांस बघ. हॅलो. लवकर जेवा. झालं जेवण, झालं सर्व. आहे तर सरेनच वाटतं झालं. संपला आहे को खेकडो. हे रस्तो ठेवला असतो. पिणारा लास्ट जिया काय पिता. ज्ञान आटपल्या, भावीनं आटपल्या, भाव चालू आटपला. दीपालीचा पण आटपला, माझा राहुला. मटण खाल्लंय आता खेकड्यावर. खेकडा आवडलो मला, लय मोठो आणि कडक किती होतो बापरे. दातांना नाही तुटत, दात तुटतील. हे बघ, ह्याच्या आतला काढूचा म्हणजे आई शपथ. चला जेव्हा चला जाऊचा घराकडे. सोनकडे होते ना अजून. अरे पिल्ल्या 3 वाटी भात सोलकडे पिल्ला. हो, 3 वाटी दिसत सोलकडे. तू पिलास 3 वाटी. 2 वाटे त्याने पिल्या. ऐकत ना, सोलकडे आवडले त्याला 3. एक आहे 3 वाटी. 1 2 3 तिचे मी एकच घेतलंय बघ. आणि भावीची 1 वाटी. आम्ही दोघांनी एकच घेतली. तुम्ही 1 घेतली. तुझी घेतल्या ना 1 तिने. सोलकडे टेस्टी लागले. सोलकडे जबरदस्त सोलकडे. बघते मला भीती वाटतं पिऊ लाल. ह्यो पिते मी. हातांचा काय खेळ. हाताचा बघ मेहंदी लागले. घराकडे असला का केलास. ह्यो मगाशी पिऊ होतो गरम गरम. टेस्टी आहे. एक दिवस जरा सोलकडे हवी का सोलकडे सोलकडे हवी. होय हा म्हणजे 3 वाटे पिऊन पण दे का अजून 1 वाटे पिऊया. या असं नाही करायचं. पैसे लागतात ते का फुकट नाही देत. खरंच हा कायचा बघा मेहंदी लागलेले माझ्या 2 हातांना. जियामुळे झाला खेकडे. जिया इकडचं काय लागलं माझ्या नाही लागला तोंडात खेकडे. नाही टाक ना घराकडे जागा ठेवायचा काय. आई सगळं काय केलं तर बघ. ह्याची ग्रेव्ही लय इली होती. भरलेला होता का. आणि खेकडो बाबा लय मोठं होतं. खेकडो बघ
लय मजा येईल लावला आता. तर मंडळी आता जास्त वेळ नाही काढत, मी आता निघतो आता जास्त वेळ. तर आता आमचं जेवण झाला आणि निगुडकरांचा आपलं मालवण मसून आम्ही बाहेर पडलो आणि आता हैसून गाडी करतो, म्हणजे टॅक्सी करतो आणि हैसून आम्ही चिंचपोकळी स्टेशन का जातो. एकदम जवळ 5 मिनिटाच्या अंतरावरच. अरे होय थांबलो आता टॅक्सीवालो, आमचीच वाट बघता की काय विचार. चिंचपोकळी स्टेशन का हो, चिंचपोकळी स्टेशन बरोबर. तर मंडळी निगुडकरांचा आपला मालवण ह्या रेस्टॉरंट का आम्ही जाऊन येलो. आम्ही जे स्टार्टर घेतलं होतं ते सर्व चांगले होते आणि प्रॉन्स तंदुरी पण ते खूपच महाग होते, पण टेस्ट वाईज आणि क्वांटिटी वाईज लय भारी होते. आम्ही ते जे थाळीओ घेतलं होतं एक्सक्लुझिव्ह थाळीओ जे आहात ते सर्व महाग आहेत थाळीओ, पण बाकीचे तुम्ही आम्ही खेकडा थाळी घेतलं होतं ते 550 रुपयेच होतं, म्हणजे 500-600 रुपयापर्यंतच, म्हणजे जे आपल्या परवडणारेच आहेत. फक्त एक्सक्लुझिव्ह जेवढे थाळी आहेत ते महाग आहेत. आणि नंतर आम्ही घेतलं होतं तो चिकन अळणी भात, तो पण इंद्रायणी तांदळात बनवलेलं होतं भाताचं, त्यामुळे तो पण भारी लागलो. म्हणजे ओव्हरऑल सर्व भारी आहे. म्हणजे स्टार्टर तर 1 नंबर आहेत, बाकीचं सर्व 2 नंबर आहे. आणि ते निगुडकर ओनर पण आहेत, ते पण मालवणचेच आहेत, खुद्द आपले गावालेच आहेत आणि मराठी माणूस आहेत. तर त्यांना सपोर्ट करू काय हरकत नाही आणि एकदा जाऊन त्याची चव मालवणची चव घेऊ का काहीच हरकत नाही. आणि हे आता व्हिडिओचं एंड करते. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा आणि जावा निगुडकरांचा हॉटेल पण आपलाच असा. बाय.